गोष्ट हात हात धरून राहून तू राहून मग हे प्रोग्राम चालू केल्लो आसा आमच्या वाड्यात. तिथपासून आम्ही छोटे मोठे प्रोग्राम अनेक आम्ही शिबिरां घेतली, भुरग्यांक मार्गदर्शन. आणि हे सावित्रीबाईचं प्रोग्राम कित्यासाठी आम्ही करतो तर बायलां भुरगीं सावित्रीबाईंनी शिकान आपल्या पुरती ठेवूंक ना, सगळ्या जगभर म्हणजे देशात पसरला. तसेच देशातली बायलां किंवा गोव्यातली अशी पुढे सरान सावित्रीबाईंनी जसे प्रयत्न केले शिक्षणासाठी, त्यांनी शेणाचे मार घेतले, कष्ट घेतले, तसे का आम्ही घेऊक शकू नको, पण आम्ही मार्गदर्शन तरी करूक शकतो दुसऱ्या बायलांकडे. तर सावित्रीबाई झाली तशी आम्ही जाऊक शकू नको, पण त्याचे विचार घेऊन आम्ही पुढे जाऊक शकतो. या माध्यमातून आम्ही अख्ख्या पेडणे तालुक्यात प्रसार आणि प्रचार करूक शकतो. बायलांनी येऊन आमच्या बरोबर आमकां सपोर्ट करपाचो. आमच्या वाड्यार आमचे दादले आमकां सपोर्ट करतात, बायलांय आमच्या ग्रुपांतली सपोर्ट करतात, भुरगे सपोर्ट करतात आणि ल्हान ल्हान मुलांचोय आमी ह्या घेतात. सावित्रीबाई फुलेचो प्रोग्राम म्हटल्यार करताना तुमकां कितें अशें करपाचो कितें येयला, प्रेरणा कितें आहा तुमकां करपा फाटीं? आम्ही आता बघले नाही जिथपर्यंत आम्ही ह्या चळवळीत वावरतो तेव्हा आमकां कळला का ते सावित्रीबाई शिवाय आमकां दुसरा पर्याय ना. आणि आदर्श दवरून खंय तरी आम्ही वागपाचें अशें ह्या केलें. सावित्रीबाईंनी जशी ह्या केली तशें जरी आम्ही ना जाले तरी तसो आम्ही प्रयत्न करू. ल्हान मोठो आमच्या ह्या वाड्यात आमकां सरकारी पातळीचेर मदत मेळ्ळा. आमी कितें सांगूंक सोदता, आमी